नमस्कार, माझ्या चॅनेलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत। आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीतून चणा पालक करून दाखवणार आहे। त्यासाठी मी हे साहित्य घेतले। पालक घेतलाय, स्वच्छ धुवून मिठाच्या पाण्यातून धुवून घेतलाय आणि मिठाच्या पाण्याने काय होतं, त्यातील जर्म्स कीटाणू मरून जातात। त्या आणि अजून एखाद्या वेळी समजा कोमेजलेली असेल तर ते फ्रेश टवटवीत होतात। आणि हे चणे घेतले, रात्री भिजत घातलेले 100 ग्रॅम चणे आहेत, रात्री भिजत घातलेले। आता ते कुकरला शिजवून घ्यायचे। त्यानंतर एक मोठा कांदा घेतलाय, 1 वाटी खोबरं घेतलंय, नारळाची अर्धी वाटी म्हणजे, आलं लसूण घेतलंय, थोडीशी कोथिंबीर, मालवणी गरम मसाला आणि 1 छोटा टोमॅटो। प्रथम आपण हे चणे कुकरला लावून घेऊया, 3 ते 4 शिट्ट्या देऊया आणि हा पालक थोडासा वाफवून घेते मी। आणि हे तव्यावर थोडं 2 चमचे तेल टाकून खोबरं, कांदा आणि आलं लसूण भाजून घ्यायचं आहे। नंतर त्याचं ते मिक्सरला लावायचं। या चण्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते। हे कुकरला लावून घेते। पालक वाफवून घेऊया। कुकरच्या 4 शिट्ट्या झालेल्या आहेत। कुकर बंद करूया आणि इथे पालक पण वाफवलाय। आता आपण कांदा खोबरं भाजून घेऊया। कढई तापलेली आहे, 1 चमचा पहिला तेल ओतते। प्रथम आलं लसूण भाजून घेऊया। लालसर होईपर्यंत भाजायचं आहे। आलं लसूण लालसर भाजून झालेलं आहे। आता आपण कांदा भाजून घेऊ। कांदा पण लालसर होईपर्यंत भाजायचा आहे। लाल झालेला आहे, काढून घेते मी तो। आणि आता त्यानंतर आपल्याला खोबरं भाजायचं आहे। परत 1 चमचा तेल, अर्धा चमचा घालू। खोबरं लालसर भाजून घेऊ। त्यानंतर हे सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरला लावून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर हा पालक पण आपण मिक्सरला फिरवून घेऊ, थंड झाल्यानंतर म्हणजे। पालक वाटून घेतलेला आहे। आता आपण हे खोबरं कांदा खोबरं भाजून घेतलं ना, ते सर्व वाटून घेऊ। आता आपण 2 चमचे गरम मसाला टाकायचा आहे, 2 चमचे मालवणी गरम मसाला टाकायचा आहे। हा मसाला तुम्हाला कुठे पण बाजारात मिळेल। आता मी मालवणी असल्यामुळे मी घरच्या घरी हा मसाला बनवलेला आहे। पुढच्या भागात मी ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, मसाला कसा बनवायचा, मालवणी गरम मसाला। आता आपण हे वाटून घेऊया। पाणी घालते थोडं।
अजून थोडं वाटून घेते. कोथिंबीर वाटायची आहे, जरा घालायची राहिली. आता आपण ह्याला फोडणी देऊ. 2 चमचे तेल ओतायचं आहे फोडणीसाठी. आणि मगाशी जो आपण कांदा भाजून घेतला त्यातलाच मी थोडा काढून घेतला आहे, तो टाकते. कांदा पहिलाच भाजलेला होता. टोमॅटो भाजायचा. टोमॅटो तेलात परतायचा आहे. आता थोडासा मेल्ट होईपर्यंत परतायचा आहे. परत 1 चमचा मसाला घालून मसाला थोडा तेलात परतायचा आहे. आता आपण यात चणे ओतू. चणे टाकायचे आहेत. आता हे चणे ह्या तेल आणि मसाल्यामध्ये थोडे 2-3 मिनिटं शिजवायचे आहेत. 2-3 मिनिटं चणे शिजलेले आहेत फोडणीमध्ये. आता आपण हे वाटण घालू. आता आपण हे मगाशी पालक वाफवून घेतलेलं ते पाणी आहे उरलेलं, ते मी ह्या भांड्यात ओतून भांडं धुवून घ्यायचं आहे. आता हे थोडं 1-2 मिनिट शिजल्यानंतर बघा बॉइल्ड होतं आहे. त्यानंतर आपण पालकची पेस्ट टाकायची आहे. पालकची पेस्ट टाकते आता मी. परत 1 चमचा 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे. तर परत आता 1 उकळी आली की बंद करायचं गॅस. चणा पालक तयार. 5 ते 6 माणसांसाठी आपण सर्व करू शकतो. बघा यामध्ये पालक दिसत नाही, त्यामुळे काय होणार आहे, मुलं आवडीने खाणार हे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.